पाकळ्या कशा बनतात थोड्याशा आपण पाहूया। या ठिकाणी ब्रशमध्ये रंग घेतले, पाण्यामध्ये बुडवून या ठिकाणी अशा पद्धतीनं ठराविक वेग साईडनं हलवल्यानंतर त्याची पाकळी तयार होते। अशा पाकळ्या तयार करण्यासाठी सराव विद्यार्थ्यांनी घेऊया आणि विद्यार्थ्यांनी एकदा या पद्धतीच्या पाकळ्या तयार केल्या की मग त्यापासून वेगवेगळी डिझाईन, पानं, फुलं आणि अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वेगवेगळ्या रंगांमध्ये तयार करता येईल। अशा पद्धतीचा सराव झाला की मग